रवीन मसाले वाले, प्लीज गिव हिम अ राउंड ऑफ अप्लॉज. भरत अग्रवाल मैनेजिंग ट्रस्टी पाठक डीन एकेडमिक्स, प्रोफेसर मित्सुरे सर एचओडी सिविल डिपार्टमेंट. Trust me, I'm very excited and I'm already wondering what Vishwapreneur 14 has to offer more. Yes, indeed. Vishwapreneur 14 has had great speakers, rather orators, that can light up any crowd with their power talk. You can actually feel the electricity in the whole arena. Beverage industry and director of a leading brand from the industry, Suhana, popularly known as Praveen Masade. He was mainly instrumental in introducing to the business. He's an advert sportsman and a host of many tennis tournaments in India. Praveen Masadewale, the largest procurer, processor and marketer of spices in Maharashtra, was founded in 1962 by an entrepreneurial couple, Shri Hakim Chand Chordia and Sir Kamalabai Chordia. A home-based business then, Praveen has Sir, one second. जसं पुणे वाढत गेलं तसं आम्हाला एक नॅचरल ॲडव्हान्टेज ह्या बिझनेसला मिळाला.
आणि तेव्हा सेलर्स मार्केट होतं, म्हणजे आजचं जर तुम्ही मार्केट पाहिलं तर हे बायर्स मार्केट आहे. 90s टिल अर्ली 2000 किंवा मे बी लेट 80s टू लेट 90s इट वॉज अ सेलर्स मार्केट. म्हणजे मार्केटमध्ये जो पहिल्यांदा उपलब्ध आहे तो प्रॉडक्ट मार्केटवर राज्य करू शकायचा. ज्या इंडस्ट्रीला जास्तीत जास्त माल देण्याची कपॅसिटी आहे तो ब्रँड, तो प्रॉडक्ट मार्केटमध्ये टिकून राहण्याची एक बेसिक सिस्टीम पाळायचा. पण लेट 90s नंतर इंडस्ट्रीमध्ये चेंज झाला आणि फ्रॉम सेलर्स मार्केट इट हॅज बिकम बायर्स मार्केट. सो when I joined this business that time it was around 99 salamadhe jeva ha business me join kela tenva market cha conditions asha hotya ki if you want to be stable in business you better grow, and if you are not growing then you are not stable. But that was not the case in the earlier generation. Kya re dar varshi 2% 5% growth aahe manje we are doing something right. बट आत्ताच्या आमच्या एन्व्हायरमेंटमध्ये इफ यू आर नॉट ग्रोईंग दॅट इज नॉट आर बेंचमार्क. की जर आपण कमीत कमी 30% बिझनेस वाढवत नाही आहे दरवर्षी, याचा अर्थ आपण स्टेबल नाही आहोत. सो दॅट इज वेअर टुडे इट्स अ बायर्स मार्केट, बट टुडे युअर कंपनी इज ग्रोईंग मच मोर, इट्स ग्रोईंग एक्सपोनेन्शियली एज यू मेन्शन दॅट अर्लियर द ग्रोथ वॉज समवेअर बिटवीन 5-10%, इट वॉज कन्सिडर्ड गुड. टुडे यू नीड टू बी ॲट लीस्ट 30% ग्रोथ. सो how does this change in the market, if you could enlighten the audience, this from a seller's market to a buyer's market, how did this affect your company? Okay, there are different parameters ki ami growth kashala mhanto. One general term in growth ki tumcha magcha varshicha turnover, for example praveen masalacha udaharan ghetla tar प्रवीण मसाल्याचा टर्न ओव्हर मागच्या 350 crore होता, या वर्षी आम्ही मेबी 450 crore करतो. जेव्हा मी बिझनेस जॉईन केला तेव्हा आम्ही 21 crore ची कंपनी. तो गेल्या 15 वर्षामध्ये आम्ही मोर दॅन 10 times ऑर रादर 12 times बिझनेस वाढवला. तर बिझनेस हा फक्त टर्न ओव्हर वाढल्यामुळे होतो का? काही फंडामेंटल स्ट्रेंथ आपण बिझनेसमध्ये आणू शकतो आणि ती आपण खरी आपल्या बिझनेसची वाढ म्हणायला पाहिजे. ह्यामध्ये डिफरन्स आहे माझा स्वतःचा आणि दॅट इज हाऊ वी लुक ॲट बिझनेस. सो फक्त रुपी व्हॅल्यूची वाढ झाली म्हणजे आपण ग्रो केलं असं न ठेवता आपण आपल्या नफ्यामध्ये वाढ केली का? आपण आपले चांगले रिसोर्स डेव्हलप केले, आपण आपली मॅनपॉवर चांगल्या पद्धतीने रिटेन केलेली आहे का? आपण नवीन मार्केट्स मध्ये नवीन कन्झ्युमर्स कडे जाऊ शकलो नाही का? ह्या सगळ्या पॅरामीटर्सवर ग्रोथ आपण किती केली हे डिपेंड करत. फॉर एक्झाम्पल, आणि हे माझं पर्सनल लर्निंग आहे विच मे गिव्ह यू सम डायरेक्शन, पण एखादा बिझनेस करताना आपल्याला जर 3 forces अट्रॅक्ट करू शकलो आपण तर वी आर डुईंग राईट बिझनेस. वन इज फायनान्सर, म्हणजे ज्यांच्याकडे पैसे आहेत ते जर स्वतः तुमच्याकडे येऊ शकले तर ह्याचा अर्थ तुम्ही काहीतरी चांगली गोष्ट करता. देन वेदर इट इज बँक, वेदर इट इज आत्ताच्या ह्या इक्विटी मार्केटमध्ये देर आर इक्विटी फंड, स्टार्टअप फंड, आय नो आय मीन तुम्ही हे सगळं शिकत असाल, पण स्टील जर ही लोक स्वतःहून तुमच्याकडे येऊ शकली देन यू आर डुईंग समथिंग राईट. नंबर टू, टॅलेंट आणि गुड मॅनपॉवर, म्हणजे ज्या लोकांना आजच्या आयुष्यामध्ये त्यांच्या करिअरमध्ये काहीतरी करून दाखवायची इच्छा आहे अशी लोक जर तुम्हाला स्वतःहून जॉईन झाली दॅट मीन्स यू आर डुईंग समथिंग राईट. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्याच्यासाठी आम्ही सगळे रोज काम करतो ते म्हणजे ग्राहक. सो इफ यू कॅन अट्रॅक्ट न्यू कन्झ्युमर्स अँड यू कॅन रिटेन युअर ओल्ड कन्झ्युमर्स, सो यु नो दीज आर 3 important पॅरामीटर्स ऑन विच you can check your own self whether are you on a right direction or you are not on a right direction. So kya 3 goshti madhe, so if you are asking me about our growth, so I can say that amcha kade ya 3 goshti madhe roz kal peksha aaj chamli improvement
व्हायला पाहिजे यासाठी आम्ही काम करतो. सो ग्रोथ इज नॉट वन लँडमार्क बट इट्स अ प्रोसेस. त्यामुळे कुठली गोष्ट अशी एका दिवशी इव्हेंट म्हणून न पाहता लेट्स ट्रीट दिस ऍज अ प्रोसेस अँड रादर वी डेव्हलप आवर ओन सेल्फ एव्हरी डे. सो आणि या मार्केट वॉट बिकम्स इम्पॉर्टंट इज ब्रँड ज्याच्यावर आम्ही गेले 17 वर्ष खूप मेहनत घेतली आहे, खूप काम केलंय. म्हणजे अशी एक आय जस्ट टेक सम प्रवीण मसालेवाले हे नाव महाराष्ट्रामध्ये, तुम्ही सगळे महाराष्ट्रातले असाल मराठी येत आहे म्हणजे, तर महाराष्ट्रामध्ये प्रवीण मसालेवाले हे घराघरात पोहोचलेलं एक नाव आहे. आणि प्रवीण मसाल्याचा कुठला प्रॉडक्ट आवडतो जर असं मी जनरली कोणालाही विचारलं जेव्हा मी बिझनेस मध्ये एंटर झालो तेव्हा, तर सगळ्यांचं पहिलं उत्तर असं तुमचं लोणचं खूप चांगलं आहे. म्हणजे आता सुद्धा मी थोडा पण प्रवीण मसाल्यामध्ये मसाल्यांची सुद्धा एक मोठी कॅटेगरी आहे आणि लोणच्यांची सुद्धा एक मोठी कॅटेगरी आहे. जेव्हा आणि हे आमचं एकत्र कुटुंब, मला 3 काका आणि दॅट इज हाऊ बिझनेस स्टार्टेड. सगळे आम्ही एकत्र काम करायचो आणि एका इंटरनल फॅमिली अरेंजमेंट साठी एक दिवस असा आला की फॅमिली डिसाइडेड टू टेक देअर इंडिव्हिज्युअल बिझनेसेस अँड रन इट इंडिपेंडेंटली. सो फॉर एक्झाम्पल आपल्या ह्याच्यात आपण असा एक शब्द आहे की फॅमिली डिवाइड झाली, फॅमिली डिव्हिजन झालं, बट आय ऑलवेज बिलीव्ह की इट वॉज अन अरेंजमेंट. So we did an arrangement within family with all the mutual understandings that let us create independent business verticals which should not have any conflicts in the market. कारण जर आपण चूक केली तर ह्याचा परिणाम आपल्यालाच भोगावा लागेल. त्यामुळे आपण जर समजूतदारपणे काही गोष्टी आपल्या परिवारातल्या आपल्या कुटुंबातल्या नीट प्लॅन करू शकलो तर रादर आपलं आयुष्य पुढे जास्त चांगलं होऊ शकतं आणि एकमेकांना पूरक होऊ शकतं जे जनरली होत नाही बऱ्याच जॉईंट फॅमिलीमध्ये. आणि हे आम्ही जवळून पाहत होतो, मी ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये होतो, लहानाचा मोठा झालो तर काही गोष्टी माझ्यामध्ये इनबिल्ट एन्व्हायरमेंटमुळे लहानपणापासून मिळाल्या. तर जेव्हा अशी एक वेळ आली की आपण वेगळं होऊया, पैसे घेऊन वेगळं व्हायचं का एक बिझनेस घ्यायचा ज्यामध्ये खूप लोकांना आपण पैसे देणं लागतो, तर फायनली आय टूक अ कॉल की नाही आपण बिझनेस घेऊया. आणि देर वॉज अ कॉस्ट अटॅच टू एनी न्यू बिझनेस यू गेट इन. त्यामुळे असं खूप लोकांना वाटायचं की फॅमिली बिझनेस आहे, थर्ड जनरेशन आहे, यू मस्ट हॅव गॉट एव्हरीथिंग रेडी, काही कष्ट लागले नसतील, यु नो एव्हरीबडी हॅज दोज परसेप्शन. पण मला असं वाटतं आणि 2 आठवड्यापूर्वीच ह्याच विषयावर एक सिम्बायसिस मध्ये आमचं लेक्चर होतं, तर तिथे मुजुमदार सरांचा असा आणि देर वेर 4 फादर अँड सन गॉट इंटरव्ह्यू आणि त्यात मुजुमदार सरांनी असाच एक मुद्दा सांगितला की खूप वेळेला बिझनेस सुरू करणं हे एवढं अवघड नसतं जेवढं बिझनेस टिकवणं तेही त्याच्या पुढच्या जनरेशननी. कारण त्यांच्यावर ऑलरेडी अपेक्षांचं ओझं असतं त्यांना आणि परफॉर्म करायचं असतं. आणि आपल्या सगळ्यांना माहीत असलेलं एक चांगलं उदाहरण आहे म्हणजे अमिताभ बच्चन आणि अभिषेक बच्चन. तर अमिताभनी जे काम केलं त्याहून चांगलं त्याच्या मुलांनी करायला पाहिजे, नाहीतर तो चांगला ऍक्टर नाही, असं एक जनरल माइंडसेट सगळ्यांचं तयार झालेलं असतं. त्यामुळे रादर the next generation who comes in the business comes with that burden of society which is a mental burden. And dusra burden hai asta ki they have to prove it at every stage, you have to prove it and only then people respect you. Otherwise you are just one off who has got something ready made and you have no other ability to do in this world. So anyways, to come to that, आम्ही पैसे देऊन एक बिझनेस विकत घेतला ज्यामध्ये प्रवीण नावाचे सुद्धा आम्ही पैसे मोजले.
But the question which I asked you ki Praveen Masala cha kontha product avadto tar loncha ha ha market cha sudha feedback hota jeva mi business ghetla mi market madhe extensively 3 varsha kaam kela pahile mhanje agdi dhadla bolgi nashik madhe jar koni asel tar त्या आदिवासी भागात सुद्धा मी काम केलेलं आहे. नागपूर चंद्रपूर मध्येही काम केलेलं आहे. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काम केलेलं आहे. कारण मला जोपर्यंत मी माझा ग्राहक समजू शकत नाही, त्यांना जे हवंय ते मला त्यांना देता येणार नाही, तोपर्यंत बिझनेस वाढवता येणार नाही. हा त्याच्या मागचा बेसिक मुद्दा होता. म्हणजे बिझनेस मिळाला म्हणजे बिझनेस वाढतो किंवा चालवता येतो असं अजिबात नाही. आणि हे माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. जर तुमच्यापैकी कोणी बिझनेस बॅकग्राऊंडचे असाल तर माझं नक्की तुम्हाला हा ॲडवाईस राहील की डू वन थिंग, गो अँड मीट युअर कन्झ्युमर्स फर्स्ट बिफोर इवन गेटिंग इन टू एनी डिसिजन मेकिंग मोड. तुम्ही एकही डिसिजन घेऊ नका जोपर्यंत तुम्ही तुमच्या ग्राहकांना नीट ओळखत नाही. सो पहिले माझे 2-3 वर्ष माझे ग्राहक समजण्यातच गेले. त्यामुळे आमच्या बिझनेसचा ग्रोथ हा पहिल्या 3-4 वर्षांमध्ये निग्लिजिबल होता. म्हणजे आम्ही 20 कोटीवरून 25 कोटीला आलो, 25 वरून 27 आलो, 27 वरून 30 आलो. म्हणजे मला फ्रॉम 21 करोड टू रीच टू 35 करोड टू 4 इयर्स. बट दोज 4 इयर्स वेअर माय फंडामेंटल इयर्स. मी त्या वर्षांमध्ये जे काही जास्तीत जास्त माझ्या कन्झ्युमरसाठी, माझ्या बिझनेससाठी, माझ्या कामगारांसाठी, माझ्या सगळ्या टीम साठी जे समजायचं होतं ते समजलो. आणि पहिलं लर्निंग माझ्या पहिल्या 6 महिन्यातलं हे होतं की विशाल जर तुला मोठं व्हायचं आहे तर तुला प्रवीण नावानी मोठं होता येणार नाही. जरी प्रवीण नाव हे लोकांना माहिती आहे तरी ते नाव हे लोणच्याशी निगडीत आहे, ते नाव मसाल्याशी निगडीत नाहीये. आणि जर उद्या लोणच्याच्या बिझनेसमध्ये त्यांच्या पॉलिसीजमध्ये त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीमुळे जर कोणत्याही पद्धतीची नाराजी मार्केटमध्ये झाली त्याचा ऍडव्हर्स इफेक्ट हा तुम्हालाही येऊ शकतो. सो लेट अस नॉट टेक दॅट रिस्क इवन दो वी पेड हँडसम मनी. आम्ही तेव्हाचे ते माझ्या बिझनेसच्या टर्न ओव्हर पेक्षाही जास्त पैसे देऊन मी हा बिझनेस विकत घेतला. त्यामुळे इट वॉज अ रिस्क. माझा 5 वर्षाचा पे टाइम होता. आणि 1 वर्षानंतर आय केम बॅक अँड आय सेड की आपल्याला प्रवीण नावाने काम करता येणार. एक दिवस असंच मी आणि माझे वडील जनरली आमच्याकडे अशी एक पद्धत आहे की महिन्यामध्ये एकदा आय एम आन्सरेबल टू माय डॅड. एकच दिवस, बाकीचे 29 दिवस ते माझा ऐकता. पण 30व्या दिवशी आय हॅव टू बी आन्सरेबल टू हिम. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की मला पूर्ण फ्रीडम आहे काम करण्याचं. अँड विच आय गिव्ह ऑल क्रेडिट टू माय डॅड. कारण कुठल्याही माझ्या निर्णयामध्ये इंटरफिअरन्स त्यांनी केला नाही. त्यांनी तो विश्वास दाखवला आणि त्याच्यामुळे आम्ही आज जे आहे ते करू शकलो. पण सो मी त्यांना म्हटलो मार्केट वर्किंग 6 महिन्यानंतर की आपल्याला प्रवीण नाव बदलायचं. ते म्हणले ज्याच्यासाठी 50 कोटी रुपये दिलेत ते नाव तू बदलायचं म्हणतो का? आय मीन इट मेक्स नो सेन्स. अँड दॅट वॉज क्वाईट क्वाईट नॅचरल की तुम्ही ज्याचे पैसे दिले तीच गोष्ट म्हणता फेकून द्यायची. कसं शक्य आहे? मी म्हटलं नाही, मार्केट असंच आहे आणि मार्केट हेच सांगतंय. आणि जर मी प्रवीण नाव पुढे घेऊन गेलो तर इट मे हॅपन दॅट आय विल स्पेंड मनी ऑन बिल्डिंग प्रवीण अँड अ पिकल कंपनी विल सेल देअर पिकल्स मोर दॅन माय मसाला. And that might create an imbalance in my working, in my channel partners. माझ्या डिस्ट्रीब्युटरचा माझ्यावरचा जो कमांड आहे तो पूर्ण निघून जाईल. सो आय कॅनॉट हॅव प्रवीण एज अ नेम. आणि तिथे दॅट वॉज वन इम्पॉर्टंट टर्निंग पॉईंट ऑफ माय बिझनेस करिअर दॅट माय डॅड अग्रीड टू चेंज प्रवीण टू अ डिफरंट नेम. देन सुहाना बिकेम अ ग्लोबल leader today. That's a different story. But त्या विजननी तुम्ही पण, माझा सजेशन आहे की त्या विजननी तुम्ही पण तुमच्या स्वतःकडे बघितलं पाहिजे
जे मी माझ्याकडे पाहिलं की नंबर वन, इवन विशाल चोरडिया इज अ ब्रँड. तुम्ही इंडिव्हिज्युअल आर अ ब्रँड. यू हॅव अ ब्रँड पर्सनॅलिटी अँड इट्स इन युअर हँड हाऊ टू बिल्ड इट. सो वेन विशाल चोरडिया एंटर्ड इन बिझनेस, विशाल चोरडिया वॉज अ डिफरंट ब्रँड. सुहाना वॉज अ डिफरंट ब्रँड. सो मला सुहाना बिल्ड करायला 17 वर्ष लागली. सो अपार्ट फ्रॉम दोज 3 पॅरामीटर्स, what makes a business grow is finance, good manpower, your consumers, and how you build your brand. So yeah, char goshti I think have made the difference where we were and where we are. So moving on more on the growth aspect, that you started with the basic ingredient of a thali, that is masala, then you went on to pickle, then you also have papad. And sir, so you have conquered more than 50% of the thali. So in the near future, can we expect you to conquer 100% of the great Indian thali? So my objective is to conquer the hearts of my consumer and not the thali. So thali is a result of what we want to achieve. But anyways, pickle is not what we do. And I feel what we want to do is basically service my consumers. That's the key of business. I mean, nobody can go wrong if you are serving them properly. Nobody on this earth can do mistake if they are genuinely serious to serve their consumers. So, and that is what I want. So if you ask me what you want to do for the future, I think I really want, and I mean it, ki mala kharach ya jagatla sagalyancha man jinkaycha hai, janna Indian jevaycha hai, janna Indian food avadta tyancha paryanta mala jaycha hai. Ani janna mhanje primarily our objective is all those Indians on this earth in any corner, we want to serve them Indian food, and all those people who are not Indians but still who want to relish Indian food, I want to serve them. And third, all those non-Indians who don't know about Indian food, I need to tell them how good Indian food is, and you better consume it for your betterment is my third objective. So the whole idea is ki everybody on this earth should ideally consume Indian food. So you have definitely made a mark in propagating Indian food and taking Indian food to the world. 2 years ago you launched the Suhana Desi Dragon line, which is the Chinese range. So what made you go from Desi to Videsi? No, I see now that is how it will consumers are. They think they are Videsi but they want to eat Desi only. So they feel they are eating Chinese, but if I don't know whether you have been to China, but China don't serve Manchurian. There is no dish called Manchurian in China. So this is what China used, but has a complete Desi palette to it. So that is how Indian consumers are. Rather, this Desi Dragon is very pan-India range, but tumhi ithe sagale Maharashtra tun vegvegla bhagatun aala asal, tar Maharashtra every 100 किलोमीटर चव बदलते आणि मला त्यांना त्यांचं वाटण्यासाठी त्यांच्यासारखा प्रॉडक्ट द्यावा लागतो. म्हणजे आज जुन्नर मंचर किंवा ह्या भागामध्ये मला एक संडे स्पेशल म्हणून वेगळा मसाला द्यावा लागतो, मला खानदेशसाठी एक खानदेश स्पेशल मसाला द्यावा लागतो, मला पश्चिम महाराष्ट्रात एक तांबडा रश्श्यासाठी मसाला द्यावा लागतो. सो इट इज नॉट की देसी ड्रॅगन इज समथिंग. व्हॉट वी हॅव अचीव्ह is I can deliver a product which requires every 100 kilometers of Indian country, which no other multinational can even think of. Hey, अजून एक गोष्ट की जी भारताच्या इंडस्ट्रीमध्ये भारतात बिझनेस करण्यासाठी चांगली आहे ती म्हणजे की आपल्या लोकांचा माइंडसेट हा चूजी आहे आणि अमेरिकन किंवा मल्टीनॅशनलचा माइंडसेट हा स्टँडर्डायझेशन साठीच आहे.
खरं आपली आपली संस्कृती आपले व्हॅल्यूज नॉट बिईंग फिलॉसॉफिकल कारण त्यात अजिबात मला वाटत नाही आता काही स्टेट बट आपली संस्कृती आपली तत्वे आपली मूल्ये ही आपल्यासाठी चांगली आहे आपलं गाणं नाच लोककला फूड इज आवर स्ट्रेंथ रादर वी शुड प्रिझर्व इट टू रिमेन व्हॉट वी आर टुडे आणि जी गोष्ट फक्त आपल्यालाच येते जर ती आपण प्रिझर्व केली तर तो व्यवसाय आपणच करू शकतो दुसरा कोणी करू शकत नाही ही आपली स्ट्रेंथ आहे म्हणजे जर या सगळ्या भारतामध्ये एकाच प्रकारच्या नॉनव्हेज रस्ता किंवा बटाट्याची भाजी एकासारखीच झाली तर उद्या अमेरिकाच येऊन तो धंदा करू शकतो कारण दॅट इज हाऊ दे आर ट्रेन्ड फॉर देअर होल आयडिया इज टू मेक द ग्लोब स्टँडर्डाइज अँड देन सप्लाय देम फ्रॉम वन फॅक्टरी बट इंडिया हॅज दॅट स्ट्रेंथ कि मी 100 किलोमीटरवर एक एक वेगवेगळी चव तयार करतो त्यांना जे पाहिजे ते देतो जे अमेरिकेतला कुठलाही मॅकॉर्मिक सारखी जी जगातली सगळ्यात मोठी कंपनी मसाल्यांची मॅकॉर्मिक सुद्धा हे करू शकत नाही ते फक्त प्रवीण मसालेच करू शकतो त्यामुळे ना प्रवीण मसाल्याला मला खूपदा असे प्रश्न विचारतात की डू यू फील स्केअर्ड विथ मल्टीनॅशनल अरे राईट मला मल्टीनॅशनल अजिबात भीती वाटत कारण त्यांना समजतच नाही की माझं मार्केट ते मॅकेन्झीच्या रिपोर्टवर काहीतरी आकडे पाहतात ते भारतात येतात ते भारतात पैसे लावतात आणि 10 वर्षांनंतर त्यांना समजतं की त्यांना लॉस होतोय आणि त्यांचं काम चुकतं कारण त्यांचं चूक सांगायला सुद्धा त्यांना मॅकेन्झीज लागते ज्यांनी तो रिपोर्ट केलेला सो आय थिंक दे वर्क ऑन अ डिफरंट लेवल ऑल टुगेदर आणि ही आपली स्ट्रेंथ आहे त्यामुळे आपण जेवढा आपला भारतीयनेस ठेवू मी इंडियननेस म्हणत नाही तेवढा भारतीयनेस आपण आपला प्रिझर्व करू तेवढ्या अपॉर्च्युनिटीज आपल्याला जास्त आणि दॅट्स वेअर आय थिंक Sir, talking about your experience in the company, as per your LinkedIn profile, you have 14 years and 5 months to be precise of experience as Director of Strategy and Marketing. Sir, aapko dekhke, I was expecting ki somebody with grey hair and little aged person might come because 14 years of experience generally entails that. So, I mean... So make your family happy is what my objective. Like you do at your home. If you are elder, you are उदाहरणार्थ तुमचे वडील तुमचे घरात मोठे आहेत तर त्यांचं काम काय आहे की अरे बायको सुखी आहे मुलं खुश आहे तो स्वतः व्यवस्थित काम करताय सगळे चांगल्या वळणावर आहे कोणी चुकीचं काम करत नाही रात्री फार पार्ट्या करत नाही एखाद दिवस ठीक आहे दोन दिवस ठीक आहे सो यू नो आयडिया इज He keep them on track, keep them motivated. And there is ample of opportunities lying there. So maza kaam kaay business man. He let's think big, let's conquer the hearts of consumers and make sure we achieve it. Tyachyasathi je kaay support lagat. Mag changle paise, mag changli loka aso, paise aso, branding aso, consumers aso, cross promotion aso, for marketing che sagle Philip Kotler chi navshe bana aso. आणि फॅमिलीमध्ये डिसअग्रीमेंट होतात पण ते फॅमिलीचे असतात ते बाहेर जाता काम आहे घरामध्ये जे काही वादविवाद होतात घरामध्ये जे काही मिसअंडरस्टँडिंग होतात सो लेट्स ट्रीट बिझनेस ऍज अ फॅमिली कल्चर इकडे बिल्डिंग So I think your family is the perfect example of
bonding, and I was reading an interview in that came in the Pune Mirror last year, where you and your brother have spoken, Mr. Anand Chordia, you have spoken about the bonding between you, and apart from you looking like twins almost, you also share a lot together. And he mentioned, and I quote from the interview, that adapting to the changing times was something I learned from my elder brother. So how do you adapt to these changing times? What was your strategy? I think you were quite instrumental in taking Suhana global. So can you illustrate a little on that? From how did you tackle globalization? How did you go into this globalization? Again, I'll differ on this. We are not going global. The global is coming to us. India is a place where global is coming. And if you are strong in India, you are anyways leader in the globe. So you have to work best to your abilities in India. You will automatically become world leader, at least in my category. I will not say in every industry the case is same. But I am analyzing it and evaluating it from my industry's perspective. So, because Indians are all over the globe, I'll share one example now. How we are working globally. We are working with a company from Far East. That is one Thailand company. And we are working with one company which is in Lebanon. That is in Beirut. So it is the center of the world. So now if you look at Germany as a country, most of the Europe, they are in negative population. Hardly any country is adding population. Most of the European countries are having negative population. Germany, which is an automotive hub, are recruiting most of the Turkish and most of the Lebanese and most of the East African countries, right? So there is a migration from that particular part to the Europe. जसं 25 वर्षापूर्वी भारतातले लोक तमिळनाडूचे लोक सिंगापूरमध्ये किंवा मलेशियामध्ये कामाला गेले, किंवा केरळची लोक दुबईमध्ये कामाला गेली, किंवा गल्फमध्ये कामाला गेली, तसे टर्की किंवा लेबनानची लोक आज युरोपमध्ये मायग्रेट करतात. सो what Indian food have done globally, there are certain parts of the world jenso food will have impact over globe. Udaharanarth Chinese food globally is far bigger than their domestic consumption. Mhanje America madhe after burgers or after steak or after maybe french fries, The second largest consumption in food is Chinese. In every country, or rather in every important city of the globe, there is Chinatown. So how China works is they create their community. In Canada, the third official language on the packaging, म्हणजे आम्ही जेव्हा इंटरनॅशनल बिझनेस करतो तेव्हा आम्हाला सगळं पॅकेजिंग बदलावला. जसं भारतामध्ये हिंदी आहे, मराठी आहे, इंग्लिश आहे, किंवा साऊथ इंडियामध्ये गेलो तर तुम्हाला कंपल्सरी कन्नडा लिहावं लागेल, किंवा कंपल्सरी तमिळनाडूमध्ये गेला तर तमिळ लिहावं लागेल. तसं ऑन इन कॅनडा तुम्हाला इंग्लिश अँड फ्रेंच हे दोन लँग्वेजेस कंपल्सरी ॲज अ ड्युअल लँग्वेज. अँड द थर्ड लँग्वेज विच हॅज इमर्ज इज चायना. सो पुढच्या भविष्याच्या आमच्या कामामध्ये हाऊ वी ॲडजस्ट टू वॉट युअर क्वेश्चन, तिकडे चायनीज जसं वाढतंय तिथे सो हाऊ चायनीज फूड इज ग्रोईंग, तशा पद्धतीने वी आर टाईंग अप विथ वन गल्फ कंपनी विच इज लेबनानची, बेरूटची एक कंपनी आहे मरुश म्हणून, अँड देर इज वन कंपनी डो फूड इन थायलंड. And we will make sure that we get those palates under Suhana. We get Indian palate under Suhana. And then we spread it across. So that we are not losing the chunk of the population which will emerge after
10 years, after 15 years. So what is the potential or what is the direction on which we are working? Number one, which are those population in the globe which has potential to buy products after 5 years or 10 years? So Europe looks the most diminishing kind of an area where the origin of Europe will have less say and the other countries will down. So that is how we adopt to the change. So yeah, and then food habits. म्हणजे तुमच्या दृष्टीने ते खूप इम्पॉर्टंट नसेल आता, पण तरी मी 2 मिनिटात शेअर करतो की जर मराठी मुलगा आणि पंजाबी मुलीनी लग्न केलं तर त्यांच्या घरात काय जेवण असेल? तर इट्स अ कन्फ्युजन, बरं? सो हे कन्फ्युजन सॉल्व्ह करण्यासाठी सुद्धा आम्ही काम करतो. एक साऊथ इंडियन मुलगी, एक पंजाबी मुलगा आणि मग त्याच्या मुलाला काही तर महाराष्ट्रीयन आवडायला लागलं तर अजूनच प्रॉब्लेम. So how do we tackle these changes? And that is where we have to create a product. So before we throw open the questions to the audience, there's one quick question I want to ask you. That every individual has some legitimate fear in their life, something, maybe fear of darkness, fear of whatever, heights or something. Entrepreneurs may have some other fears, like fear of bankruptcy, fear of failure of their product. So as an entrepreneur, what is your biggest fear? The biggest fear I have is I should not deviate from my consciousness. The day I will deviate from my own consciousness, that's the biggest fear I have. Till the time I have right conscious, I will not make mistakes. And I think I will always pray to my God that in all adverse situations, make sure that my conscience is as stable as it is, it was always. Before we ask the audience for questions, I'd like to introduce our next guest speaker. She's arrived, Mrs. Darshana Parmar Jain. Everyone, please welcome her. So, a couple of questions from the audience. Anyone would like to ask him? त्या मसाल्याच्या पुढे आम्ही लहान असायचो तेव्हा आम्ही 4 मित्र बसून रोज पॅक करायचो. सो जर तुमच्या घरामध्ये तुमच्या आईने एखादा व्यवसाय सुरू केला तर नॅचरली तुम्ही ते लहानपणापासून बघत असाल, करत असाल. आय वॉज ऑलवेज बी अ व्हेरी कॅज्युअल पार्ट ऑफ इट, बट आय वॉज ऑलवेज पार्ट ऑफ दॅट स्पिरिट. सो इफ यू आस्क मी राईट, आय वॉज ऑलवेज पार्ट ऑफ दॅट एंटरप्रेन्युअर स्पिरिट, नेव्हर इन दी ऍक्शन. सो कॅन वी सी योर 4th जनरेशन एंटरप्रेन्युअर कमिंग फ्रॉम युअर फॅमिली? गुड मॉर्निंग सर. त्यांना सपोज गरज असेल तेव्हाच तो प्रोडक्ट युज करतात, तशा प्रोडक्टचं ब्रँड बिल्डिंग कसं केलं पाहिजे? इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे आणि अवघड पण आहे, कारण माझ्या आत्ताच गाव असाला कोणी रोज घरात खात. पण त्याच्या जोडीला तुम्हाला असा एखादा प्रॉडक्ट तुमच्या ब्रँड मध्ये तयार करायला पाहिजे जो लोक रोज वापरतात, किंवा लोकांना रोज वापरण्याची इच्छा आहे पण त्यांना तो मिळू शकत नाही. तर सी, दिस इज वन इम्पॉर्टंट आस्पेक्ट ऑफ हॅव्हिंग अ सक्सेसफुल ब्रँड. इट शुड इंटरॅक्ट विथ यू एव्हरी डे फॉर सम ऑर दी अदर रिझन. हिंदुस्तान लिव्हर तुमच्या आयुष्यातल्या कुठल्या ना कुठल्या कामामध्ये तो रोज दिसतो, त्यामुळे तो ब्रँड चांगला बिल्ड होतो, त्यामुळे त्याची ट्रस्ट वाढते. सो with that product you should always have certain products which will allow you to interact with your consumers more. See, consumer sudha tumcha majya sarkhas relationship build zali tar mada tumhi mhatla tumhala ek mulki avadte tumcha vayacha udaharan de pan tumhi tila ekdas bhetnar ani ti tumchi zali pahije hoil ka? Hay tumhala roz bhetava lagel, tumhala tila samjava lagel, tyala tila samjava lagel, mag tumhi you'll join hands. Like that brands are, it has a relationship. So you have something with that product which will allow consumers to interact with it. Mr. Vishal, show your face to the entire audience over here. So this question to you, Vishal. We all know you are a very good sportsman, you are a tennis champion,
Today you are also a member of a big sports society, Lakshya. I know that personally. And you have a very, very active social life. His family is also very active in one of the leading hospitals of Pune, Pune Hospital. What is the relevance of sports, social life, music, culture in entrepreneurship? And entrepreneurship. In entrepreneurship, yeah. In business. How does that such vivid activities help you in business? Is something where you generate ideas. Where rather one of my passion is to interact with students. Because I learn from them. तुमच्या बरोबर बोलताना मला शिकायला मिळतं कारण तुम्ही अशा पिढीतून येताय ज्यांच्याशी मला इंटरॅक्ट करायचं आहे ज्यांना मला सर्व करायचं आहे सो आय ऑलवेज लर्न यू ऑल आर विथ ग्रेट एनर्जी विच आय हॅड मे बी 15-20 इयर्स यू हॅव ग्रेट आयडियाज यू आर लुकिंग ॲट दिस ग्लोब ॲज अ चॅलेंज सो मीटिंग पीपल सोशलायझिंग इज समथिंग आय फील आय ऑलवेज लर्न अँड द लाईफ इज अबाउट लर्निंग मे मी आजही एक स्टुडंट आहे आणि एक चांगला स्टुडंट आहे आणि चांगला स्टुडंट हा चांगला बोलणारा नसतो पण चांगला ऐकणारा असतो असे खूप विद्यार्थी असतात ज्यांना चांगलं एक्सप्रेस करता येत नाही पण ते चांगला ऐकतात जो चांगला ऐकतो तो चांगला विद्यार्थी होऊ शकतो सो आज मला माझ्या ग्राहकाचं चांगलं ऐकायचं असतं मी तुमच्यासारख्या यंग जनरेशनला भेटतो तुमचं ऐकायचं आहे भरत सारखे किंवा एक्सपिरियन्स मोठे संस्था चालवणारे मित्र आहेत माझे त्यांच्याकडून मला शिकायला मिळतं सो आय थिंक मीटिंग पीपल इज लर्निंग सी स्पोर्ट्स वाय स्पोर्ट्स बिकॉज यू नो इन बिझनेस व्हॉट आय फील यू शूड चॅलेंज युअर ओन सेल्फ देन यू गो स्पोर्ट्स इज वन एरिया वेअर यू चॅलेंज युअर ओन सेल्फ जर मी एखाद्या अपोनंटला टेनिस मध्ये आता मराठी बोलता तर आम्ही मराठी मध्ये ती त्याला अंड टाकायचं म्हणजे ती त्याला 6-0 हरवायचं इज व्हॉट एक टेनिस मध्ये दॅट इज व्हॉट वी दॅट्स अ फ्रेज ला अंड टाक सो आय बीट यू विथ अ क्लीन एस यू विल नॉट गेट अ सिंगल पॉइंट सो जर त्यांनी 4 पॉइंट घेतले देन यू चॅलेंज युअर ओन सेल्फ की बॉस आय हॅव टू परफॉर्म बेटर when I play with this guy next time. So, sports give me that ability to challenge my own self. So, I feel that is where sports allow me to be as an offshoot and a learning stream for my entrepreneurship. And charity, like you said, ki Pune Hospital mein active hai. So, asa ajun ek prashna hota amala ki tumhi सोशल कॉन्ट्रीब्युशन साठी काय करता म्हणजे मी कामच करतो हेच सोशल कॉन्ट्रीब्युशन अजून काय करतो माझ्या कंपनीमध्ये 4,000 घर आमच्यावर डिपेंडंट आहे आणि मी त्यांच्याकडे पूर्ण आत्मीयतेने काम करून त्यांना देतो हे सोशल कॉन्ट्रीब्युशन मी मला वेगळी काही CSR ऍक्टिव्हिटी करायला पाहिजे चॅरिटी करायला पाहिजे तर ही माझी आवड झाली पण माय बिझनेस इटसेल्फ इज अ social contribution and I think I tell many on many platforms that rather you should respect this aspect of what we are doing is it's a social contribution so I think I hope I have answered your questions about sports I feel sports is a wonderful medium to test your own self mentally as well as physically कारण कुठलीही गोष्ट जर वाढवायची असेल तर तुम्हाला मेंटली आणि फिजिकली फिट राहणं मस्त आहे त्याशिवाय तुम्ही ते वाढवू शकत नाही आणि चॅलेंजेस पुढच्या आयुष्यामध्ये एक्स्ट्रीम आहेत फॅमिली लेवलला चॅलेंज असणार आहे रिलेशनशिप लेवलला चॅलेंज असणार आहे आणि प्रोफेशनल लेवलला चॅलेंज असणार म्हणजे लिंक्डइन सारख्या गोष्टी मी इथे यायच्या आधी तुम्हाला सगळं माहिती मी काय करतो इज अ रिस्क which all of us carry. आजकाल आमच्या म्हणजे आमच्या समाजामध्ये लग्न करायचं असेल तर आधी फेसबुक पेज बघतात की तो मुलगा कोणावरून मित्र आहे
So you see in which area, in which era we are entering. ज्या गोष्टी आधी फक्त झाकली मूठ असायची, म्हण आहे मराठी मध्ये झाकली मूठ सव्वाला, जी आपलं आयुष्य झाकली मूठ होती, विच इज नो मोर झाकली मूठ, विच इज अ ओपन बुक. सो यू आर इन अ एरिया वेअर एव्हरीबडी नोज अबाउट यू, पीपल कमेंट ओपनली ऑन अ डिजिटल प्लॅटफॉर्म अबाउट यू. सो यु नो दॅट इज वेअर आय फील ऑल मीटिंग पीपल अँड यू गेट अ फीडबॅक ऑन युअर ओन सेल्फ, यू लर्न, यू ट्राय. Good morning, sir. You said that you are not afraid of internet, afraid of competition. Why? Whether it is Indian or international. I don't get scared with international because they cannot do anything in Indian market. But as far as Indian competition is concerned, yes, they keep you on your toes all the time. So if you are not on the toes, then you are gone. And there are players like MDH, Everest who are a level playing field. I think that competitive environment is always good to be. One of the reasons why we export, okay, out of my 400 crore for 450 maybe this year crore business, maybe my export is 15 crores. But ya 15 koti sathi mi akkha jag firto. Yacha karan asa ki mi jeva most competitive environment madhe kaam karayla jato tevha mala majha chuka kalta. So you should always respect all those people who find your mistakes. Competitor हा माझा आरसा आहे. तुम्हाला स्वतःला आरशात बघायला आवडतं, रोज सगळे बघत असाल, मुलं जास्त बघत असतील. इट्स अ जोक, पण कॉम्पिटिटर हा आपला आरसा असतो हे नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. कारण जेव्हा तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एन्व्हायरमेंट मध्ये असता तेव्हा दे विल टेल यू वेअर यू आर रॉंग, बिकॉज वेअर दे आर स्ट्रॉंग यू आर वीक देअर. So I think I respect all my competitors. Take the last one. Okay, lucky 100 kilometers la, pratyek 100 kilometers la chav badal. But basic jar apan don goshti pahila tar tyat don chav ek tikhat ahe ani ek gold. Tar gold market madhe enter karnyacha kay vichar ahe ka bhavishyamadhe? Ha re, tu ushira prashna vicharla, ami already enter karnar. Ajun ek 2 minute ahe. It's okay na, if I speak for 2 more minutes. Darshana is here. तर सी आपल्याकडे ना कम्युनिटी वाईज फूड हॅबिट्स आहेत. म्हणजे जस्ट टू एक्सटेंड हिज क्वेश्चन, वन इज एव्हरी जिओग्राफी हॅज अ इटिंग हॅबिट अँड एव्हरी कम्युनिटी ऑल्सो हॅज अ इटिंग हॅबिट. म्हणजे गुजराती लोक एका पर्टिक्युलर पद्धतीने जेवतात, मुस्लिम लोक एका पर्टिक्युलर पद्धतीने जेवतात, जैन लोक एका पर्टिक्युलर पद्धतीने जेवतात. सो हा सगळ्या डेमोग्राफीचा आणि मार्केटचा अभ्यास करून मागच्या वर्षी आम्ही शीर खुर्मा जो आपल्या ईदच्या वेळी मुस्लिम लोक एन्जॉय करतात आणि सगळे आपले हिंदू बांधव वाट बघत असतात की यार वो छोड यार वो शीर खुर्मा लागेल, तर त्या एका गोष्टीसाठी वी लॉन्च शीर खुर्मा मिक्स. आणि टू आवर सरप्राईज वी थॉट मुस्लिम विल लव इट, बट टू आवर सरप्राईज हिंदूज आर द बिगर मार्केट फॉर शीर खुर्मा दॅन मुस्लिम. So that's new dynamics. So after that we have also entered into gajar halwa mix. So atta cha season ahe, tumhi gajar ghetla fakta gajar, it's a simple 5 minute gajar halwa mix. Fakta gajar shred karayche, kadhai madhe tapvayche, thoda sa tupat tala shekayche, tyachyavar to gajar halwa mix taka. It is so tasty that you may not even listen to me. So that's what, so we are already in the sweet market. And we have many more plans to enter. And like community wise. So that's where we are. Thank you, sir. Thank you so much. Thank you for listening to me patiently.